Sawat, brought to you by BSC Textile Mall, Belgavi. Co-sponsored by Panchamrita Industries, Shri Ram Innovation, Shri Balaji Hardware Gallery, Sunil Textiles, Poddar Jewelers, and Prabhudesai Electronics. श्री गजाननाय श्री कामाक्षि माते श्री महामाये नमः। शिव शंभोचा अवतार देव खंडोबा मल्हार मार्तंड मार्तंड मल्हार मार्तंड मार्तंड मल्हार जय शिव मार्तंडा जय शिव मार्तंडा हाती घेऊन अखंड जय शिव मार्तंडा जय शिव मार्तंडा जय शिव मार्तंडा शिव शंभोचा अवतार देव खंडोबा मल्हार शिव शंभोचा अवतार देव खंडोबा मल्हार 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 तुझ्या नामाचा जागर मल्हार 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 तुझ्या नामाचा जागर जय शिव मार्तंडा जय शिव मार्तंडा जय शिव मार्तंडा देव भैरवाचा तुझी अवतार देव भैरवाचा तुझी अवतार उदयितो देवा तुझाच भंडार उधळी तो देवा तुझाच भंडार करुणी तुझा जागर हो देवा वाजवितो संबळा करुणी तुझा जागर हो देवा वाजवितो संबळा बांधुनी गोंधळ नामाचा उदयितो भंडार बांधुनी गोंधळा नामाचा उदयितो भंडार आई बाणाई तुझ्या पायरीला देवी माळसा
जगदीश माय बापा हे भगवंता साई गुरु माऊली भक्तांची सावली साई गुरु माऊली भक्ताची सावली साई गुरु माऊली भक्तांची सावली साई गुरु माऊली भक्ताची सावली भक्तवत्सला जय साई दीन दया घन जय साई भक्तवत्सला जय साई दीन दया घन जय साई साई अनादि साई अनंत साई अनादि साई अनंत साई तू अमुजा भगवंता साई तू अमुता भगवंत साई तू अमुता भगवंत हे साई नाथ नाथ जदाता हे साई नाथा नाथांच्या दाता सद्गुरु साई कृपावंत सद्गुरु साई कृपावंत दाता साई समर्था सद्गुरुनाथा साई समर्था सद्गुरुनाथा गजर करा साई नामा गजर करा साई नामाचा साई अनादि साई अनंत साई अनादि साई अनंत दयावंता शिर्डीनाथा पावन झाले शिर्डीदास साई राम राम साई राम साई श्याम श्याम साई श्याम साई राम राम साई राम साई श्याम श्याम साई श्याम साई राम शिर्डीत जाचे लागतील पाया तो हा परब्रह्म श्री